separated from the world, separated for God. So if you are separated from the world, separated for God, you understand, in the church, Satan knows God will use this church to do his mighty work. Not only this church, but every church which are living for God. Hello. So, but you have to understand, in the church, it is not one person, it is all people. Unitedly working for one common goal to do the will of God. And we are moving towards that goal to do the will of God. And Satan, to stop the will of God, will send his people. And who are they? They may speak in unknown tongues. They will talk very spiritual things. Hello, very nice things. But one thing is there. One thing which will make, separate them from the people of God. Jesus said, by the fruits you shall know them. So how is their character? How is their behavior? Are they loving? Are they holy? Are they merciful? Are they humble? Hello. Or are they telling lies? Always creating fights. Always make groups. Always speak against the man of God. If these people are always speaking the anointed man of God, always rebelling, they never take correction, that means Bible describes them with various names. One is, they are called as serpents. What do the serpents do? What do they do? You give them milk, you give them everything, but what is their characteristic? सापाचा गुणधर्म काय आहे? हां, चावतो. चावल्यानंतर काय होणार? काय होणार? ओके, बायबल डिस्क्राइब्स विकेड पीपल विद स्कॉर्पियन्स. आणि बायबल मध्ये लिहिलेलं आहे की जे वाईट लोक आहेत ते विंचू प्रमाणे आहेत. व्हाट डज अ स्कॉर्पियन डू? विंचू काय करतो? हां, आणि डग मारल्यावर काय होतो? छान वाटतो. What happens? The hand is swollen. काय होतं? हात सुजतो. Severe pain is there. दुखतो तो हात. And many times the scorpion, which is the most poisonous, it causes paralysis. आणि जे जो विंचूचा दंश आहे त्याच्यामुळे कधी कधी पॅरालिसिस होतो. So many times they are, some people are good people, but they associate with wrong kind of people. आणि कधी कधी काय होतं की लोक, काही लोक चांगले असतात पण ते वाईट लोकांबरोबर सहभागिता करतात. So who are tuning them? मग त्यांना कोण चावी मारत आहे? Wicked people will tune them and they will go according to them. वाईट लोक त्यांना चावी मारतील आणि मग ते त्यांच्या इच्छेनुसार चालतील. They will not go, not according to God's will. ते देवाच्या इच्छेनुसार जगणार नाही. But they will go according to people's will. पण ते लोकांच्या इच्छेनुसार जगतात. But now Bible describes God's people as sheep. आणि जे वचन आहे, पवित्र शास्त्र आहे,
ते देवाच्या लोकांना मेंढर म्हणून संबोधित होते. And what is the character of sheep? आणि मेंढरांची गुणधर्म काय आहे? They will always go behind the shepherd. ते नेहमी मेंढपाळाच्या मागेच चालतात. They will not go left this side or that side. They'll just go after the shepherd. ते इकडे तिकडे जात नाही, पण मेंढपाळ जिथे चालतो तिकडेच ते जातात. Praise the Lord. Because if they know he or she is a man of God or woman of God, they will just follow what is taught from the word of God. आणि जर का त्यांना मेंढर आहे त्यांना माहित आहे की हे देवाचे सेवक आहे, तर जे सेवक शिकवतो त्याच्यानुसारच ते जगतात. So when we see what is taking place is revealing of satanic one world government and satanic trinity, you can see that. सैतानी त्रैक्य हे प्रगट होत आहे. सैतानी जो शासन येणार आहे, एक समाज येणार आहे, रिलीजियस लीडर जो धार्मिक पुढारी आहे, पॉलिटिकल लीडर जो पॉलिटिकल लीडर आहे तो पुढे येणार आहे, अँड देन सैतान हिमसेल्फ विल कम डाउन. मग सैतान स्वतः खाली येणार आहे. अँड दिस इज गुड टू हॅपन. बायबल डिस्क्राइब्स दॅट इज गुड टू हॅपन. आणि पवित्र शास्त्र म्हणतं की हे होणार आहे. अँड द पॉवर ऑफ डार्कनेस इज गुड टू वर्क. आणि सैतानी शक्ती कार्य करणार आहे. बट आय वॉन्ट टू टेल यू, we are going to see a greatest revival. पण आपण एक गोष्ट सांगायची आहे की मोठा असा संजीवन आपण पाहणार आहोत. When God's people are going to pray, जेव्हा देवाचे लोक प्रार्थना करणार आहेत, you are going to open closed doors in Jesus name. तुम्ही बंद दरवाजे उघडणार आहात येशूच्या नावाने. You are going to pray, blessings are going to be released. तुम्ही प्रार्थना करणार आहात, आशीर्वाद मुक्त होणार आहे. And when you pray, you are going to see mighty things happening through your prayers. आणि तुमच्या जेव्हा तुम्ही प्रार्थना करता त्या प्रार्थनेद्वारे मोठ्या मोठ्या गोष्टी होताना तुम्ही पाहता. Whose prayers? कोणाच्या प्रार्थना? Whose prayers? कोणाच्या प्रार्थना? Only one person lifted hand. Whose prayers? कोणाच्या प्रार्थना? Whose prayers? कोणाच्या प्रार्थना? My prayer. मला माझ्या से my prayer. मला माझ्या प्रार्थना. God wants to use me. देवाला Say, God wants to use me. Hello, God doesn't want we have to work, run after some people. God wants we should run after our Lord Jesus Christ. आणि देवाची इच्छा ही नाही की आपण मनुष्याच्या पाठी मागे पळावं, पण आपण त्याच्याकडे त्याच्या पाठी मागे धावावं. Who is Jesus? कोण आहे येशू? कोण आहे? He is the Sadguru. तो सद्गुरु आहे. हॅलो, एकच सद्गुरु आहे. हॅलो, जो पवित्र होता, जो पवित्र था और उसने पवित्र जीवन जिया. एक सद्गुरु आहे जो पवित्र होता आणि एक पवित्र जीवन तो जगला. उसने अपने शरीर का अर्पण किया. त्याने आपल्या शरीराचं अर्पण केलं. आपके पाप के लिए, मेरे पाप के लिए. तुमच्या पापांसाठी, माझ्या पापांसाठी. वो नर्क में गया. तो नरकात गेला. तीन दिन नर्क में आपके और मेरे लिए वो तीन दिन नर्क में था. आणि तुमच्यासाठी मृत्यू लोक में था. तुमच्यासाठी, माझ्यासाठी प्रभू येशू मृत्यू लोकात होता. और तीसरे दिन मृत्यू से जी उठा. आणि तिसऱ्या दिवशी तो मृत्यू मधून पुन्हा उठला. और प्रभु आने के पहले जो नीति लोक में जीने वाले लोग थे, जो नर के एक भाग में बांधे हुए थे, प्रभु ने उनको मुक्त किया और उनको स्वर्ग में लेके गया. आणि प्रभु येशू या पृथ्वीवर यायच्या अगोदर जे धार्मिक लोक होते, जे देवाच्या वचनानुसार जीवन जगणारे लोक होते, त्या लोकांना नरकामध्ये बांधून ठेवण्यात आलं होतं. पण प्रभु येशूने त्या काळामध्ये, त्या तीन दिवसांमध्ये त्यांना मुक्त केलं. हॅलो, तिसऱ्या दिवशी जब जी उठा, जेव्हा तिसऱ्या दिवशी तो जिवंत झाला, प्रभु ने उनको लेके स्वर्ग में ले गया. प्रभु त्या लोकांना घेऊन तो स्वर्गात गेला. अरे, सब लोग स्वर्ग में है. आणि ते लोक सर्व स्वर्गात आहेत. क्योंकि उनका जीवन उन्होंने परमेश्वर को डर कर पवित्र जीवन दिया. का तर त्या लोकांनी आपलं जीवन एक पवित्र रीते देवासमोर योग्य असं जीवन जगलं. नाउ लॉर्ड इज लिविंग इन अस. आणि आता परमेश्वर आपल्या मध्ये जगतो. He wants to give us power to live a holy life. तो आपल्याला सामर्थ्य देऊ इच्छितो जेणेकरून आपण एक पवित्र जीवन जगावं. So as God's people, let us ask the Lord to give us grace. So here in Revelation chapter 2 when we see, आणि प्रकटीकरण दुसऱ्या अध्यायामध्ये आपण पाहतो. And chapter 3, तिसऱ्या अध्यायामध्ये आपण पाहतो. All the rewards of overcoming life is written. आणि विजय प्राप्त करण्याचे किती फळ आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. So in Revelation chapter 2 we find Jesus is talking about rewards.
आणि प्रगटीकरण दुसऱ्या अध्यायामध्ये येशू त्या प्रतिफळांविषयी बोलतो. He is talking about the one chapter 2 verse 7 he says he that overcomes he will give to him eat from the tree of life which is in the midst of paradise of God. आणि प्रगटीकरण 2:7 मध्ये लिहिलेलं आहे की जो विजय मिळवितो त्याला देवाच्या बागेत जे जीवनाचे झाड आहे त्यावरचे फळ मी खावयास देईन. Who is going to give? कोण देणार आहे फळ? Lord Jesus. प्रभू येशू. To eat from the tree of life. जीवनाच्या झाडामधून ते फळ आपल्याला खायला देणार आहे. Then he talks about in chapter 2 verse 11 that he who overcomes will not be hurt by second death. आणि प्रगटीकरण 2:11 मध्ये दिलेलं आहे की जो विजय मिळवितो त्याला दुसऱ्या मरणाची बाधा होणारच नाही. What is second death? दुसरं मरण म्हणजे काय? Lake of fire. अग्निकुंड. Every wicked person will be thrown in the lake of fire. प्रत्येक जो वाईट मनुष्य आहे तो त्या अग्निकुंडात फेकला जाईल. But if trials are going to increase, problems are going to increase, instead of walking in God, you go back. If you go back, then you have denied the Lord and you have chosen second death, that is lake of fire. ani jeva chhol vadel tumcha chinta kaalji vadel tumhi parmeshwaravar bhav thona peksha tumhi jar maghar ghetla devacha nakar kela tar he bhavishya asnar ahe. And why people go back? ani loka maghar ka ghetat pati maga ka jatat? Because second death takes control of their mind. karan satan tyancha manacha taba gheto. Say hello. What he does, Satan? Satan काय करतो? So, how many want you to be victorious and overcomers? आणि किती लोकांना विजय प्राप्त करायचा? If you want to overcome, आणि जर का तुमची इच्छा आहे की तुम्ही विजय मिळवावा, then control your thought life. तुमचा जे विचार आहे त्याच्यावर ताबा मिळवा. If you don't control your thought life, जर का तुम्ही तुमच्या विचारांवर ताबा मिळवला नाही, then Satan will put thoughts in your mind. And again it will work in your mind. How he works in our mind. विचारांचा ताबा घेऊन तो तुमच्या विचारांमध्ये कार्य करत राहील. How he works? तो कसा कार्य करेल? आता मला सहन होत नाही असं विचार आलेले. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही बोलताल. हॅलो. आता मला सहन होत नाही. हा, मला वाटतं कुठेतरी दूर निघून जायला पाहिजे. येतो का नाही येतो? हा, आता सहन होत नाही. काय करायला पाहिजे? सर्व सोडून द्यायला पाहिजे. येस, आता सहन होत नाही, मी आत्महत्या करणार आहे. हॅलो. व्यक्ती आत्महत्या करण्याच्या अगोदर, हॅलो, बिफोर ए पर्सन डज सुसाइड, जेव्हा एखादा व्यक्ती आत्महत्या करायच्या अगोदर, फर्स्ट सेटन टेक्स कंट्रोल ऑफ माइंड. सैतान त्या व्यक्तीच्या विचारांचा ताबा घेतो. नाउ एज यू नो, we are made of spirit, soul and body. ani jasa aapla sarvana thauk ahe apan jeev atma sharir ase banavnat aalelo ahot. our outer part is body. aapla bahya sharir mhanje aapla he sharirik naisargik sharir. but always I show in a different manner just to make us understand. ani pastor nehmi vegya prakare aaplyala sangtat jene karun apan samjalo. so we have a physical body. एक नैसर्गिक शरीर आपल्याला आहे. and there is a spirit body. आणि आपल्या मध्ये एक आत्मिक शरीर आहे. We have a physical body, एक नैसर्गिक शरीर आहे, and a spirit body. आणि एक आत्मिक शरीर आहे. In spirit body we have soul and we have spirit. वचनाद्वारे नियंत्रण घेण्यात येईल. And Bible says in Philippians 4:8, आणि फिलिपी 4:8 मध्ये लिहिलेलं आहे. What you should think? आणि तुम्ही कशाविषयी विचार केला पाहिजे? What should you think? तुम्ही कोणत्या गोष्टींविषयी विचार केला पाहिजे? Yes, what should you think? तुम्ही कोणत्या गोष्टींविषयी विचार केला पाहिजे? Somebody read. कोणीतरी वाचा फिलिपी 4. बंधूंनो, शेवटी इतके सांगतो की जे काही सत्य, जे काही सत्य, बोला सत्य, सत्य, हा, जे काही आदरणीय, आदरणीय, जे काही न्याय, न्याय, जे काही शुद्ध, शुद्ध, जे काही प्रशस्नीय, प्रशस्नीय, जे काही श्रवणीय, श्रवणीय, जो काही सद्गुण, सद्गुण, जी काही स्तुती, स्तुती, त्याचे मनन करा. हॅलो. आता त्याचा उलट. आता लेट अस स्टार्ट. फर्स्ट, जे काही सत्य, सत्य म्हणजे लवाडे. जेव्हा आम्ही असत्य गोष्टीवर मनन करतो. हॅलो. मेनी टाइम्स
we are looking the natural things which seem real, but they are not real. Disto tasa nasto. Hello, samjhta hai ka? Hello. Sometimes people look very happy, but inside they are very sad. And hello. So not necessary just because there's somebody is smiling, he is having joy. आणि आवश्यक नाही की जर कोणी खूप हसत आहे त्याच्या मुखावर स्मित आहे म्हणजे तो आनंदी आहे. हॅलो. सो मेनी टाइम्स पीपल्स माइंड इज कंट्रोल्ड बाय सैतान. आणि खूप वेळेस लोकांचं मन सैतानाद्वारे नियंत्रित करण्यात येतं. सो यू फाइंड सडनली समटाइम्स इन आवर एरिया देयर इज वन पर्सन सडनली विल गो for months he is vanishing, nobody knows where he goes, and after many months he will come back. Ani amcha area madhe ek manusha rahto achanak rite mahina mahina to baba gayab hoto, nobody knows where he has gone, to kuthe gela konala scout nas, everybody searches, he is not to be found. Pratyek jan tyala shodto pan to sapdat nahi. Sometimes he go and goes for many years ani khup khup varsha sathi to gayab asto. Where is the problem? समस्या कुठे आहे? माइंड प्रॉब्लम. तुम्ही प्रत्येक जो विचार आहे तो येशूला समर्पित करा. What it says? काय लिहिलेलं आहे? Somebody read 2 Corinthians 10:3-5. तुम्ही तरी वाचा दुसरे करंथी करार 10:3-5. हॅलो. What it says? What it says? आम्ही देहात चालणारे असून देव स्वभाव प्रमाणे युद्ध करीत नसतो. आमच्या युद्धाचे शस्त्रे दैहिक नाही. सैतान हॅज बिल्ट अ स्ट्रॉंग होल्ड इन आवर थिंकिंग. आणि आपल्या विचारांमध्ये सैतानाने एक तटबंदी बांधलेली आहे. ऑल मेंटल केसेस हू आर इन अ मेंटल हॉस्पिटल दे डोंट हॅव फिजिकल प्रॉब्लम दे हॅव अ माइंड प्रॉब्लम. आणि जे मेंटल हॉस्पिटल मध्ये जे लोक असतात त्यांना शारीरिक कोणती समस्या नसती पण त्यांचं मन मनामध्ये समस्या असते. वेअर इज द प्रॉब्लम? समस्या कुठे आहे? वेअर इज द प्रॉब्लम? समस्या कुठे आहे? माइंड प्रॉब्लम. मनामध्ये समस्या. They have problem in the mind. त्यांच्या मनामध्ये काही समस्या आहे. And they are called as schizophrenia. That is split personality. आणि त्यांना schizophrenia असं म्हटलं की त्यांना दोन असे व्यक्तिमत्व असतात. That means sometimes they are normal, sometimes they act very strange. कधी ते नॉर्मल वागतात कधी कधी अचानक विचित्र वागू लागतात. Hello, when they are acting strange, they are controlled by satanic thoughts. आणि जेव्हा असं ते विचित्र वागतात तेव्हा सैतान त्यांच्या मनाचा ताबा घेऊन तसं विचित्र वागू लागतं. तर्क वितर्क देवाविषयी ज्ञानाविरुद्ध उलट वागलेले असे सर्व काही पारून टाकून आणि प्रत्येक कल्पना अंकित करून तिला ख्रिस्ता पुढे मान मापण्यास लावू. Now, I just want to tell you. एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. Hello, we have our brother Ajay among us. आणि आपल्या मध्ये ब्रदर अजय आहे. I just want to praise God for what God has done in his life. आणि ब्रदरांच्या जीवनामध्ये प्रभूने जे कार्य केलेले आहे त्याविषयी मी स्तुती करतो. Hello, his case I am talking about 15 years back. 15 वर्षांपूर्वीची गोष्ट मी बोलतो. Hello, just sit down. Yeah. 15 years back. 15 varshapurvi. Hello. His condition was the family people were going to get admitted in a mental hospital. त्यांचे जे कुटुंबातील लोक होते त्यांना ते mental hospital मध्ये ते admit करणार होते त्यांना. I had to counsel him 6 months. How many months? पाचांना त्यांना 6 महिने सल्ला मसलत द्यावी लागली. It was not one day. एका दिवसात झालं नाही. It was not today. दोन दिवसात नाही. Hello, I had to sit with him and counsel. आणि त्यांच्या बरोबर बसून त्यांना सल्ला द्यावा लागला. I had to tell him this is God's thought, this is satanic thought. This is God's thought, satanic thought. And many times because Satan puts thoughts like I don't feel like doing anything, many times we are not able to detect it is from Satan, it is not from God. आणि पास्टरना त्यांना सांगावं लागलं की हा विचार देवापासून आहे
हा विचार सैतानापासून आहे आणि सैतान त्यांच्या मनामध्ये विचार टाकत होता की आता मी बसून काही करणार नाही आणि दिवस दिवस ते रडत असेल होल डे ही सुकराय दिवस भर ते रडत असेल बट व्हेन आय सॅट विथ हिम आय टू टेक टाइम आय टू मेक हिम रिअलाइज this is Satan's thoughts, this is God's thoughts. This is Satan's thoughts, this is God's thoughts. आणि पासना त्यांना दिवस दिवस बसून त्यांना सल्ला द्यावा लागला त्यांना सांगावा लागलं की कोणता विचार देवापासून आहे कोणता विचार सैतानापासून आहे and when I took time आणि पासनाने जेव्हा वेळ दिला hello I had to take time पासनाला वेळ त्यांना द्यावा लागला Lord did the miracle and that day and now he is 100% healed and he is working in a company supports company प्रभूने चमत्कार केला त्या भावाला पूर्ण आरोग्य मिळालेला आहे आणि तो भाऊ आज उत्तम प्रकारे काम करत आहे when suddenly yes sister Sarika just left hands and due to family problem there was a big attack on her life आणि काही कौटुंबिक समस्यांना तोंड देत असताना त्यांच्या